ठाण्यातील मॉलमध्ये चित्रपटावरून राडा झाल्यानंतर आता मॉलच्या परिसरात पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. मॉलच्या बाहेर तसंच आत देखील पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आलाय. मॉलमध्ये जाणाऱ्या नागरिकांची तपासणी देखील केली जाते. राज्यभरात चित्रपटगृहांमध्ये चित्रपटाला होत असलेला विरोध लक्षात घेता खबरदारीच्या पार्श्वभूमीवर ही काळजी घेण्यात आली आहे. मॉल बाहेरून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी विकास काटे यांनी. ठाण्यातील विवाना मॉल इथे राष्ट्रवादी आणि मनसेच्या राड्यानंतर पूर्णपणे पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. विशेष म्हणजे सिने पोलीस इथे काही सिनेमागृह आहे त्या ठिकाणी देखील विवानाच्या वतीने त्यांची जी काही प्रायव्हेट सिक्युरिटी आहे ही ठेवण्यात आलेली आहे. आज संध्याकाळी 6 सुमारास मनसेच्या वतीनं या मॉलमध्ये चित्रपट दाखवला जाणार आहे. विशेष म्हणजे काल या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते जितेंद्र आव्हाड यांच्या मार्गदर्शनाखाली हा शो बंद केल्यानंतर ठाण्यातील मनसेचे नेते अविनाश जाधव यांनी हा शो सुरू केला होता. आणि हा शो सुरू केल्यानंतर ज्या व्यक्तीला मारहाण झाली होती या व्यक्तीच्या कुटुंबियांना देखील आज या ठिकाणी शो दाखवण्यात येणार. विशेष म्हणजे हा मोफत शो असताना दुसरीकडे कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी खूप मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे. पोलीस देखील त्यांची काळजी करतात. मनसेच्या वतीनं हा जो काही शो आयोजित करण्यात आलेला आहे त्यावेळी कुठला अनुचित प्रकार घडू नये यासाठी मॉलच्या बाहेर SRPF तुकड्या आणि आतमध्ये पूर्णपणे चोख पोलीस बंदोबस्त असणार आहे. विकास काटे, साम TV न्यूज, ठाणे.